मुख्यमंत्र्यांच्या गाडीमध्ये बसण्यावरून भाजपच्याच दोन नेत्यांमध्ये औरंगाबादमध्ये जुंपली. माजी महापौरांनी माजी जिल्हाध्यक्षांच्या श्रीमुखात भडकावली. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या समोरच मुख्यमंत्र्यांच्या साक्षात हा प्रकार घडला. अखेर संतापलेल्या मुख्यमंत्र्यांनी या दोघांनाही गाडीतनं खाली उतरवलं. ही घटना घडली औरंगाबादमध्ये. मुख्यमंत्र्यांच्या समक्ष भाजपच्या दोन नेत्यांमध्ये तूतुमेमे झाली. विशाल करोळे या क्षणाला आपल्या सोबत आहेत. विशाल, मुख्यमंत्र्यांच्या समक्षच भाजपच्या या नेत्यांमध्ये जुंपलेली पाहायला मिळाली, काय कारण होतं नेमकं? मुख्यमंत्र्यांच्या गाडीमध्ये बसण्यासाठी स्थानिक नेत्यांची कशी चढाओढ असते हे या घटनेवरून आपल्याला दिसून येतंय. मुख्यमंत्री आज काही कार्यक्रमांसाठी औरंगाबादमध्ये होते, त्यावेळेस ते एका कार्यकर्त्याच्या घरी गेले असताना त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या गाडीत बसण्यावरून या दोन कार्यकर्त्यांमध्ये, या दोन नेत्यांमध्ये जुंपली. त्यातून भाजपचे जे माजी महापौर आहेत त्यांनी थेट भाजपच्या माजी जिल्हाध्यक्षांच्या श्रीमुखात भडकावली. त्यानंतर दोघांमध्येही थोडासा वाद झाला आणि त्यानंतर संतप्त मुख्यमंत्र्यांनी दोघांनाही गाडीमधनं उतरवून. कोण आहेत माजी महापौर आणि माजी जिल्हाध्यक्ष? यांच्या नावाबाबत अजून पुष्टी अशी मिळत नाही आहे, मात्र यांच्यात वाद झाल्यावर कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच चर्चा रंगायला लागली. यावरून मुख्यमंत्री सुद्धा संतापले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या दोघांना बोलवलं आणि समज दिली अशी सुद्धा माहिती मिळती आहे. मात्र मुख्यमंत्र्यांच्या गाडीत बसण्यासाठी नेत्यांची कशी चढाओढ असते, नेत्यांच्या जवळ जाण्यासाठी नेत्यांची कशी चढाओढ असते हे या घटनेवरून आपल्याला स्पष्ट दिसतंय. धन्यवाद विशाल या तपशिलाबद्दल. आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांच्या गाडीत बसण्यावरून भाजपच्याच पदाधिकाऱ्यांमध्ये जुंपली आणि त्यातल्या एकाने एकाच्या श्रीमुखात भडकावली. यानंतर मुख्यमंत्र्यांनी दोघांनाही या ठिकाणहून जाण्यास सांगितलं. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.